आम्ही की नाही घाटावरची लोक गावाला गेल्यानंतर मस्तपैकी मिसळवर ताव मारायचा, हे आमचं स्वप्न. माझं पण असंच स्वप्न. पण स्वप्न म्हणजे स्वप्नच, ते काय पूर्ण होतं थोडीच. मग घरीच मिसळ बनवायला घेतली. कांदा, खोबरं, टोमॅटो, कोथिंबीर, आलं, लसूण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडंसं पाणी टाकून मिक्सरला चांगलं असं बारीक वाटून घेतलं. मसाला तयार करून घेतला. गॅसवर कढई ठेवून खूप सारं तेल टाकलं. त्यात मोहरी, जिरी आणि काश्मीरी लाल तिखट, गरम मसाला, हळद पावडर, धणे पावडर टाकून तेलामध्ये छान असं हे मिक्स करून घेतला मसाला सगळा. काश्मीरी लाल तिखट टाकल्यामुळे छान असा आपल्या मिसळला रंगसुद्धा येतो बरं का. आता वाटलेला मसाला ह्या तेलामध्ये मी टाकून घेतला आहे. तेलामध्ये आणि ह्या टाकलेल्या मसाल्यामध्ये हा वाटलेला मसाला छान असा परतून घ्यायचा. 2 मिनिटासाठी हा परतणार आहे मी. त्यानंतर यावरती एक झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला असाच शिजून घ्यायचा आहे. 5 मिनिटानंतर आपण हे झाकण काढून पाहूयात, तर मसाल्याला छान असं तेल सुटलं आहे. आता यामध्ये आपण मोड आलेली मटकी चांगली धुवून स्वच्छ यामध्ये टाकून घेतली आहे. मिसळसाठी तुम्ही जर गावरान मटकी वापरली, गावरान म्हणजे छोटी मटकी असते, एकदम लहान असते, ती जर वापरली ना तर मटकीचं जे आपण रस्सा बनवतो त्याला अतिशय मस्त अशी चव येते. आता ही मटकी या मसाल्यामध्ये चांगली अशी परतून घेतली. आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला वाटला होता, तर त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे सगळं पाणी आपण ह्या मटकीमध्ये टाकून घ्यायचं. शक्यतो गरम पाणी वापरलं तर चांगलंच आहे. आता चवीनुसार मीठ टाकून मटकी चांगली शिजवून घ्यायची. 10 मिनिटामध्ये मटकी चांगली शिजते. मिसळ बनवताना गॅसची फ्लेम हे एकदम कमी ठेवायची. कमी ठेवल्यानंतर मस्तपैकी मिसळला तरी येते. बघितला किती छान अशी आपल्या मिसळला तरी आली आहे. तरीशिवाय मिसळ ही अपूर्ण आहे. आता मस्तपैकी गरम गरम आपण ही मिसळ सर्व करूया. कोथिंबीर, कांदा, लिंबू आणि पाव. आणि येताना ना मी गावावरून मस्तपैकी शेव आणि पापडी आणली होती. म्हटलं आता खायला तर नाही भेटली, पण घरी जाऊन आपण ही नक्की बनवायची. ही शेव आणि पापडी टाकल्यानंतर मिसळ एकदम भन्नाट लागते बरं का. तुम्हालाही अशी मिसळ खायची आहे ना, मग पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि हा मिसळचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करायला अजिबात विसरू नका. चला पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.